यातील मयत निखिल साहेबराव पाटील याचे आरोपी क्रमांक एक मयूर शार्दूल याचे पत्नीशी अनैतिक संबंध असल्याबाबत मयूर शार्दूलला संशय होता. त्यावरून त्याने मयताचे मावस भाऊ तसेच मयताचा सख्खा भाऊ यांनाही मारहाण केली होती. कारण मयताचा मयत हा मयूर शार्दूलला ज्या प्रेमसंबंधाबद्दल कळल्यानंतर मयत हा घरून निघून गेला होता. त्याबाबत त्याच्या घरच्यांनी मिसिंग तक्रार दाखल केली होती. काल दिनांक 4 रोजी ज्यावेळेस मयत हा मयता हा त्यांना धुळे ते परत आला आणि तो निख याला मयूर शार्दूलला भेटायला गेला, त्यावेळी स्वराज्य जिमजवळील मयूर शार्दूलच्या मावशीच्या घराजवळ आरोपी क्रमांक एक मयूर शार्दूल व त्याचे दोघं भाऊ मनोज व मनोज आणि मुकेश यांनी यातील मयत निखिल साहेबराव पाटील याला लाकडी दांडका तसेच लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली, त्यात तो मयत झाला आहे. सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चालू आहे.